आयतारा गुरुपौर्णिमा जाली। आयतारा आयिल्ल्यान कितल्याशाच स्कुलांनी शेनवारा गुरुपौर्णिमा जाल्यो। शिर्डी साईबाबाची गुरुपौर्णिमा फामाद, थंय गर्दी प्रचंड। गोंयांतूय कितल्याशाच आध्यात्मिक संस्थांच्यो गुरुपौर्णिमा जाल्यो। पणजे सनातनाचे गुरुपौर्णिमेक राष्ट्रीय म्हणयारो अभय वर्तक आनी शिवसेनेचो गोवा अध्यक्ष शिवप्रसाद जोशी गुरुचे कार्य आनी गुरु शिष्याच्या नात्याचेर उलयले। गुरुपौर्णिमेचो उत्सव शिर्डी साई संस्थानातूय मोठ्या भक्तिभावान जाता। प्रुडंटाचो रिपोर्टर श्याम सुंदर फट्टेन कव्हर केल्ली शिर्डीची गुरुपौर्णिमा। कुठून आता तुम्ही येतात? आम्ही मुंबई बोरिवलीवरनं येतात। हे सगळे सहकार्य करतात। पदयात्रा चालू म्हणजे 8 वर्षाचे आले मोफत निघतात आहे। आणि जे पुढे आम्ही म्हणजे सगळे मंडळांनी 2,000 रुपये आम्हाला दिलेले आहे। आम्ही एक होल्ड घेतलेला आहे आणि आयुष्यभर त्यांच्या आई वडिलांचे नाव आम्ही टाकणार आहे। आणि दरवर्षी गोंयासून गुरुपौर्णिमेक शिर्डी साईबाबाचें दर्शन घेवपाक आमचो एक ग्रूप येता आणि वर्साच्या वर्सा आमी येता। आमी येताना आमकां वाटेर जे ग्रूप दिसता, चलोन येतात, पालखी घेवन येतात, हे खूब ग्रूप दिसता। तितून बायल्यो, जाणटे भुरगे, जाणटे, परत तुका म्हातारे अशें चलोन भाणे घालिना आसतना चलोन आमकां ग्रूप दिसता। पदयात्रा कशी पालखी घेवन हे पळोवन आमकां एकदम एक हें कशें दिसता। आयज आमी शिर्डी आसा। आयज गुरुपौर्णिमा। गुरुपौर्णिमेच्या निमतान लाखांनी भाविक आयज साईबाबाच्या चरणाकडे साईबाबाचे दर्शन घेऊन शिर्डी येयल्यात। देशाच्या विविध भागातले लोक पदयात्रा घेऊन 8-8, 10-10, 15-15 दीस चलान गुरुपौर्णिमेच्या निमतान साईबाबाच्या दर्शनाक येतात। परत आमचे गोंयचे बीन शेकड्यांनी लोक दर वर्सा गुरुपौर्णिमेक येतात। आयज या गुरुपौर्णिमेच्या निमतान शिर्डीन इतली लाखांनी भाविकांची गर्दी जाल्ली आसा। पणजे महालक्ष्मीचे देवळात इंदोरचे संत भक्तराज महाराजाचे पूजेन सनातनाची गुरुपौर्णिमा जाली। गुरुपौर्णिमेक संस्थेच्या कार्याचे प्रदर्शन लायिल्ले। सनातनाचे डॉक्टर मनोज सोळंकी आणि अभय वर्तक आणि शिवसेनेचो शिवप्रसाद जोशी मानेस्त म्हणून उलयले। गुरु ब्रह्मा गुरु विष्णू जो श्लोक आहे, गुरु हा साक्षात परब्रह्म आहे आणि अशा गुरूंचा जर आपल्यावर आशीर्वाद झाला तर मुकम करोति वाचालम लंघुम पंगयते गिरिम यत्कृपा तमः वंदे परमानंदम माधवम। जर आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्याला झाला तर आत्म्याला परमात्म्यापर्यंत सोडून नेऊन पोचवणारा गुरु आणि अशा गुरूंचा जर आपला आशीर्वाद झाला तर मुकम करोति वाचालम लंघुम पंगयते गिरिम। कारण आजूबाजूचं वातावरण जर रजतमात्मक असेल तर आपण साधना करू शकणार नाही। अशा स्थितीमध्ये ते सत्वप्रधान असावं याच्यासाठी श्री गुरु धर्मसंस्थापना करून राष्ट्रामध्ये समाजाला साधनेसाठी अनुकूल असं वातावरण निर्माण करतात आणि हे युगानुयुगे झालेलं आहे। ते अनेक गुरुशिष्यांनी वारंवार निर्माण करून दाखवलेलं आहे। मग ती भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन या गुरुशिष्यांची जोडी असेल किंवा आर्य चाणक्य चंद्रगुप्त यांची जोडी असेल किंवा समर्थ रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची जोडी असेल, त्यांनी धर्मसंस्थापना करून समाजाला कल्याणकारी राष्ट्र निर्माण करून दिलं। ब्युरो रिपोर्ट प्रुडंट। सिद्धार्थी गोवाचो 35वो वर्सुकी स्टाफ डे निकतोच जालो। सगळो स्टाफ ह्या दिसाक रावता। आपल्या सच्च्या कामांतल्यान फुरसत काढून कोण नाचतात, कोण पदां म्हणटात, कोण आपापली आसा ना ती कला दाखयता। नित्याचे धकाधकींतल्यान एन्जॉय करपाचो दीस। स्टाफा बरोबर चेअरमॅन अवधूत बाब आणि MD अंजू मॅडमूय। सिद्धार्थेचो स्टाफ डे। It has been a wonderful journey and an experience for me to find so many people who have been with me from 35 years to 25 years to 15 years, which is a tremendous achievement for Siddhartha Goa, with all the big giants facing us and threatening us, but we are there, and we are there because we feel, we have a heart, and we are committed to our journey of always giving the best to our guests
and to the people who we work with, and making sure that we are all a happy family to move forward and make Siddharth better. You're a good soldier, choosing your battle. Pick yourself up and dust yourself off and back in the saddle. Welcome to the Hotel California. Such a lovely place. Such a lovely place. चलो ऑपरेशन स्टार्ट करते हैं. 1, 2 and 3. ये डॉक्टर काटने देना. नहीं मैं डॉक्टर मुझे प्लीज काटने देना. मैं डॉक्टर मुझे काटने देना प्लीज. ये डॉक्टर अरे काटने देना, इसका बर्थडे है. आई एम सॉरी. हैप्पी बर्थडे टू यू. हैप्पी बर्थडे टू यू. हैप्पी बर्थडे डियर सिस्टर, मेरी सिस्टर. घड़ी घड़ी चुक चुक थोड़ी थोड़ी चुक चुक शोर मचाए रे. हाय मेरी चुनरी भी सरके जाए रे. घड़ी घड़ी चुक चुक थोड़ी थोड़ी चुक चुक शोर मचाए रे. हाय मेरी चुनरी भी सरके जाए रे. Undra muja mama, aniyau santa tuka. Undra muja mama, aniyau santa tuka. Ani mazori chapila lagi sel madinata. Ani mazori chapila lagi sel madinata. Undira mama I love, ani pachi ponali kulo. Undira mama I love, ani pachi ponali. अंडर 17 वर्ल्ड कप सर्तीत गोयच्या ग्राउंडार मॅची आशिल्ल्या टीमीच्या स्टाफान आयतारा फातोड्डा ग्राउंडाचे आनी ट्रेनिंग सेंटर आशिल्ल्या वास्कोच्या टिळक मैदान, बाणावले आनी बांबोळे ग्राउंडाचे इन्स्पेक्शन केलें. मात बरोबर ब्राझीलाची टीम नाशिल्ली, इराणाची टीमूय येवंक ना. ह्या टीमींनी AFC कपा वेळार फातोड्डा ग्राउंड पळयल्लो. The main gate that we entered from, that's gate number 1. That will be the main entry. There will be an exit gate. The way the bus drops through, that will be the clear drop off here. फातोड्डा ग्राउंडाची आणि बाणावले, बांबोळे, वास्कोच्या टिळक मैदानाची व्यवस्था पळोवपा खातीर अंडर 17 वर्ल्ड कपात C ग्रुपातले जर्मनी, गिनिया आणि कोस्टारिका पंगडाचो स्टाफ आयिल्लो. ह्या ग्रुपातले इराणाचे टीमीचो स्टाफ मात बरोबर नाशिल्लो. फाटले खेपेक FC कपा वेळार ह्या टीमीन गोंयांतल्या ग्राउंडाची व्यवस्था पळोवन घेतल्या. Guinea, Germany, Costa Rica. Iran has already seen earlier, so that is why they want to stop. And they have seen all the grounds. They are quite happy. आणि कितले सगळे ग्राउंड इन्स्पेक्ट झाले. मोस्ट प्रोबेबली टुमॉरो ब्राझील इज लायकली टू विजिट. ब्राझीलाचो टीम स्टाफ आयतारा इन्स्पेक्शनाक येवंक ना. ती टीम सोमारा येवंक शकता. फातोड्डा ग्राउंडार ब्राझीलाची निजरा आड 13 ऑक्टोबराक राती 8 मॅच जातली. C ग्रुपांतल्यो मॅची फातोड्डा ग्राउंडार 7, 10 आणि 13 ऑक्टोबराक जातल्यो. 7 तारखेक जर्मनी आड कोस्टारिका उक्तावणाची मॅच जातली. टॉप 16तल्यो 2 आणि क्वार्टर फायनलींतली 1 मॅचूय फातोड्डा ग्राउंडार जावपाची आसा. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट. हे बुलेटिन हांगाच सोंपता. ह्यो खबरो तुमकां प्रुडंट व्हॉट्सॲप, ट्विटर, फेसबुक आणि प्रुडंट वेबसायटीचेर लायव्ह मेळटात. प्रुडंटाक फॉलो करात. नमस्कार.